त्यानंतर रस्सा आहे, चिकनचा रस्सा म्हणजे कोंबडी वड्याचा जो पातळ रस्सा असतो त्याच्यामुळे टेस्ट पण मस्त आली. तर ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो हा वडा घेतला आहे. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा व्लॉगमध्ये. आज आपल्या घरी कोंबडी वड्याचा बेत आहे आणि मी म्हटलं की कोंबडी वडे बनत आहेत, रविवार आहे, तर आपण दाखवूया की कोंबडी वडे मालवणी पद्धतीने कसे बनवले जातात. तर आमची आई कोंबडी वडे बनवते, दुर्वा तिला मदत करते, असं दोघी मिळून कोंबडी वडे बनवणार आहेत. तर आपण बघूया की कोंबडी वड्याला आपण मालवणी पद्धतीमध्ये कसं बनवतो आणि त्याची प्रोसिजर काय आहे. तर चला मग चिकन बनवतो आज. तर त्याच्यासाठी आपण चिकनचे 2 भागांमध्ये सेपरेशन करून घेतलं आहे. इथे आपण थिक ग्रेव्हीसाठी चिकन हे ठेवलेलं आहे आणि हे रस्स्यासाठी ठेवलं आहे. याच्यामध्ये आपण दही, मीठ, मालवणी मसाला, त्यानंतर लाल तिखट, आलं लसूण पेस्ट, हळद आणि चिकन मसाला, एव्हरेस्टचा चिकन मसाला, असं सगळं आपण त्याच्यामध्ये टाकलं आहे आणि आपण याला 1 तासासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहे. आणि 1 तास हे थिक ग्रेव्हीसाठी आणि हे रश्श्यासाठी. 4 चमचे तेल घातले. आता त्याच्यात आपण अर्धा कांदा टाकणार आहे. तेलामध्ये फोडणीला कांदा दिलाय. ओके. आपण आता तेलामध्ये कांदा फोडणीला दिलाय. त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मालवणी मसाला, आपला मालवणी मसाला जो आहे तो 1 चमचा आपण याच्यामध्ये टाकतोय. ओके. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आपण ह्याच्यामध्ये. थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. चिकनला लावलेलं आहे. आणि आपण हे सगळे मसाले आधी चिकनला मॅरिनेट केलेले आपण मगाशी बघितलं होतं. आणि अर्धा चमचा चिकन मसाला असं सगळं आपण जे मॅरिनेशनला वापरलेले ते मसाले टाकून आपण तेलामध्ये फोडणी देतो. फक्त कांदा ॲड केला आहे. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हां बोल. आता आपण त्याच्यात मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहे. ओके. म्हणजे 1-1.5 तास हे मॅरिनेट झालं आहे चांगलं. आता आपण त्याला फोडणी देऊन त्याच्यामध्ये टाकतोय. किती किलो चिकन असेल? अर्धा किलो चिकन. किती किलो आहे? हे 1 किलो चिकन असेल. 1 किलो चिकनसाठी आपण ॲप्रॉक्सिमेटली प्रमाण घेतलं आहे. तेलात चांगलं परतून घ्यायचं. तेलामध्ये चांगलं आपण परतून घेतोय ना. त्यानंतर चिकन जे आहे ते तेल सोडेलच. पॅट जे असतात ते नंतर चिकन सोडेल. तेल सुटलं पाहिजे त्याला. आता याच्यावर आपण झाकण ठेवलंय. किती वेळ ठेवायचं आहे? चिकनला तेल सुटण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहे. एक 5 ते 10 मिनटामध्ये चिकन सगळं तेल सोडेल, म्हणजे शिजेल. त्यानंतर आपण हे झाकण काढून चेक करू. ओले काजूगर आहेत, गावावरून मागवलेत ओले काजूगर स्पेशल. तर आता आपण ते चिकनमध्ये टाकणार आहे. हे फ्रीजमध्ये ठेवले होते पाण्यामध्ये. चिकनमध्ये आपण मस्त ओले काजूगर टाकलेत. एकदम मोठे मोठे ओले काजूगर आहेत आपल्या गावचे, कणकवलीचे. तर आपण मस्त आज कोंबडी वडे, ओले काजूगर टाकलेले कोंबडी वडे खाणार आहे. हे स्पेशली आपल्याला एप्रिल-मेमध्ये तुम्हाला हे सगळं घरी म्हणजे कोकणातल्या लोकांकडे बघायला भेटू शकतं. आणि आमच्याकडे तर ओले काजूगर असतातच, गावावरून येतात. मस्त एकदम लूक पण खूप चांगला दिसतोय. त्याच्यावर आपण पाणी टाकलं आहे आणि ते शिजायला आपण थोड्या वेळासाठी ठेवलं आहे.
तर एक 10 मिनटं आपण असं ठेवणार आहे. त्यानंतर चिकन शिजवून रेडी. फक्त ऑन कर. तर ऑन केलंच तर चांगलं आहे. आपण इथे जे थिक चिकन कोंबडी वडीचं जे थिक ग्रेव्ही आहे ती शिजत ठेवली आहे इथे. आणि इथे आपण आता रस्सा बनवतो. तर त्याच्यासाठी आपण फोडणीला कांदा देतो तेलामध्ये मगासारखा. ओके ओके, ही प्रोसिजर सेम आहे, फक्त पाण्याची म्हणजे ग्रेव्ही थिक नसणार, म्हणजे आपण भातावर खाऊ शकतो आणि हे आपण वड्यावर खाऊ शकतो. ओके बरं, असा पकडा असं असं बघा सरळ. हां मध्ये वाले तू जोरात बोल जरा. हो हो हो. अँगल दे. आता यामध्ये मसाला टाकूया. थोडा टाकू. त्यानंतर लाल तिखट, गरम मसाला, त्यानंतर गरम मसाला, चिकन मसाला आणि अर्धा चिकन मसाला. चांगलं परतून घ्यायचं. कुठे आता याच्यात रस्स्याचं मटण टाकणार, चिकन टाकणार. हे आता आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे 2 पेले, त्यामध्ये मीठ टाकलं आहे, हळद टाकलं आहे आणि आता आपण गव्हाचं पीठ त्यामध्ये ॲड करतो आहे. गव्हाचं पीठ साधारण 2 ते 3 चमचे टाकायचे. एवढं आपण गव्हाचं पीठ ॲड केलं आहे यामध्ये. जी आपण काल रात्री भिजत ठेवलेली उडदाची डाळ ती आपण आज सकाळी वाटून घेतली आहे आणि ती डाळ आपण आता या मिश्रणामध्ये टाकणार आहे. याच्यात मेथी पण घालतो तुझी. यामध्ये तुम्ही मेथीसुद्धा ॲड करू शकता. धणे, मेथी, धणे, जायफळ, जायफळ हे बघा. पिठाचं मळायचं. ही उडदाची डाळ टाकली आहे. म्हणजे जर आपल्याकडे घरी जर पीठ नसेल वड्याचं तर आपण हे इन्स्टंट पीठ घरी बनवू शकतो. घरगुती ते मळायचं. आता हे मळायचं आहे आपल्याला. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे जेणेकरून जे आपली पिठं आहेत तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि उडदाची डाळ जी दळलेली आहे, वाटलेली आहे, ती चांगली मिक्स होईल एकमेकांमध्ये. आधी तुम्ही असंच एकजीव करून घ्यायचं आहे. जर पाण्याची आवश्यकता लागली तरच नंतर पाणी ॲड करायचं आहे. चांगलं मळून घ्यायचं. चांगलं मळून. का भिजवून ठेवावं लागत नाही, लगेच केलं तर चांगलं होतं. हे पीठ भिजवून ठेवून लागत नाही, असंच मळून आपण डिरेक्टली आपण ते लगेच तळू केलं तर शकतो. हो. परत आपण थोडंसं पाणी ॲड केलं आणि पाणी टाकून आपण परत एकदा मळून घेतोय चांगलं. यामध्ये आपण हे जे वाटण आहे
कांदा, खोबरं, मिरची, कोथिंबीर, पुदिना, आलं, लसूण हे जे वाटप आहे ते यामध्ये आपण 2 चमचे टाकलं आहे. हे जे की आपला चिकन रस्सा आहे आणि हे जे आहे पातळ करायला लागेल घट्ट आहे म्हणून. आणि हे जे आहे सुक्कं त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा वाटण टाकलं आहे. आता त्यामध्ये पाणी टाकतो आपण. थोडं थोडं पाणी टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकणार आहे. हे बघा, रस्सा पातळ झाला पाहिजे. हे रस्साची तो रस्सा आहे त्यामुळे थोडा पातळ झाला पाहिजे. अशा प्रकारे आपला हा चिकनचा रस्सा रेडी आहे. त्याला आता 1 उकळी होऊ द्यायची, मग आपला हा चिकनचा रस्सा रेडी होणार आहे. हे जे आपलं वड्याचं पीठ आहे हे आपलं मळून इथे रेडी आहे. अशा प्रकारे आपला हा वडा बघा कसा टम्म एकदम फुगलेला आहे. ही वडा करण्याची एकदम पारंपरिक पद्धत आहे. या हाताचं जे तळ हाताचं जे शेवटचं असतं त्याने थापून घेतलेलं आहे. अंगठ्याच्या खालचा भाग त्याने आपण थापून घेतला आहे वडा. आणि हा एका साईडने झाल्यानंतर फक्त 2 साईडनेच परतायचा आहे वडा. तिसऱ्या साईडने परतला तर त्याच्यावर परत तेल येणार. त्यामुळे आपण फक्त 2 साईडच भाजून घेणार आहे चांगले. हे बघा, थोडं 1 थेंब तेल आणि अंगठ्याच्या साह्याने, अंगठ्याच्या मागच्या साह्याने आपण त्याला चांगलं थापून घेतलं. तर आता आपलं कोंबडी वड्याचं ताट रेडी झालं आहे. आपण आता जेवायला बसणार आहे. तर जेवणामध्ये आज भात आहे, त्यानंतर रस्सा आहे, चिकनचा रस्सा म्हणजे कोंबडी वड्याचा जो पातळ रस्सा असतो तो आहे. त्यानंतर मेन थिक ग्रेव्ही, कोंबडी वड्याची थिक ग्रेव्ही, ओले काजू गर घातलेली. त्यानंतर हे वडे आहेत, भात आहे, टोमॅटो, कांदा आणि लिंबू. असं आज पूर्ण रविवारचं आपलं मालवणी कोंबडी वड्याचं जेवण आहे. तर तुम्ही जेवायला या. चला, कोंबडी वडे केले आहेत ते खातोय, टेस्ट करून सांगतो मी तुम्हाला. एकतर मस्त रविवार आहे आणि चांगला बेत आहे. आपण पहिले काजू खाऊया, गावचे ओले काजू. ही ग्रेव्ही आणि आपण ओला काजू घेऊया. एकदम मस्त तिखट झणझणीत झाली आहे आणि टेस्टी झाली आहे. गरम आहे. तर तुम्हाला दाखवतो. मसाला आमचा नवीन आहे त्याच्यामुळे टेस्ट पण मस्त आली. तर ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो हा वडा घेतला आहे. हे सगळे जे आहेत ते ओले काजू आहेत. आणि त्यानंतर हे जे आहे ते चिकनचे पीस आहे, त्याच्यामध्ये पण वडे, कांदा, टोमॅटो आहे. जेवायला आहे आमच्याकडे कोंबडी वडे. तर कोंबडी वड्याचा जो बेत केला आम्ही, पूर्ण प्रोसिजर तुम्हाला दाखवली. तर तुम्ही नक्की मालवणी पद्धतीचे कोंबडी वडे घरी ट्राय करा. आणि तुमचे जे अनुभव किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आम्हाला त्याची उत्तरं द्यायला खूप आवडेल. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स, रिलेटिव्हबरोबर शेअर करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.